नमस्कार. मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे बालपण आणि कवी आहेत कवी भरत दौंडकर. बालपण. शेणाच्या वर्गात खरबुड्या हातांनी असं सारवलं बालपण, जे हरवलं पण उखडलं नाही अजून. चुन्यात नीळ मिसळून आतून बाहेरून असं रंगवलं बालपण, ज्यामुळं समजुतींच्या भिंतींना तडा गेला, पण पोपडा धरला नाही अजून. चिंचेचं एक बोटूक दिल्यानं झालेली एक मैत्रीण आठवली, की तोंडाला पाणी सुटतं अजून. कचपुरीच्या ढिगात हरवलेले तिचे माझे हात सापडत नाहीत, म्हणून डोळ्यातून निर्मळ पाणी ओतू जातं अजून. बोरी बाबळीच्या काट्यांना टोचून घेतलेलं बालपण बाहेर काढूच वाटत नाही अजून. जन्माचा तो कोणता हंगाम चालू होता? फुफाट्यानं फोड आले होते रक्ताळलेल्या पायांना. माती लागून गोड झाले होते. माती लागून गोड झाले होते. एकाच फडक्यात गुंडाळून ठेवलेल्या सवंगड्यांची नुसती आठवण आली तरी श्वास मोकळा होतो. शिळ्या भाकरीला अत्तराचा वास येतो. एकाच फडक्यात गुंडाळून ठेवलेल्या सवंगड्यांची नुसती आठवण आली तरी श्वास मोकळा होतो. अजूनही शिळ्या भाकरीला अत्तराचा वास येतो. फुटलेले खिसे चड्डीला बिळ, तरी पण आभाळासारखं सगळंच होतं खुलं. म्हणूनच उंच डगरीवरून न लाजता आईच्या डोहात उड्या मारायची भोंगळी मुलं. मुक्कामी एसटीत बालपण विखुरलेले फुटाणे चोरून खात होतं. झडीच्या दिवसात वरून सादळलं तरी आतून वाळत होतं. आभाळाकडे पाहताना रात्री भूक लागलेली चांदणी शोधत होतं. ना स्टाईल ना भांग कसं का असेना, पण आईबापांनी कुणाचंच बालपण गोठ्यात कोंडून ठेवलं नव्हतं. ना स्टाईल ना भांग कसं का असेना, पण आईबापांनी कुणाचंच बालपण गोठ्यात कोंडून ठेवलं नव्हतं. ही कविता होती कवी भरत दौंडकर यांची. बालपण.